निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज होती 4 जून रोजी ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे। भावना म्हणजे एकच मला असं वाटतं की काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही, अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे। पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे। पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयाबद्दल आत्मपरीक्षण करा। जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे विचाराला, त्यांची भाषा, त्यांची आमच्या नेत्यांवर PM व अन्य लोकांवर केलेली टीका, हे जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं। जनतेची दिशाभूल करायची, जसं आम्हीच निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला। पण गेल्या 10 वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य या ॲम्युनिटीबद्दल, नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मतं मागायला पाहिजे। पण फक्त मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची, त्यांना मतदारांनी योग्य धडा शिकवलेला आहे, आत्मपरीक्षणाला लावलेला आहे। आणि म्हणून मी सांगेन, या निवडणूक मी लढलो, मी जिंकलो, याचा मला आनंद आहे। या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचे सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष, सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे। त्यांचाही मी आभारी आहे। या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं, दोन्ही जिल्ह्यात केलं, त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनी केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे। मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवसरात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला, त्याचा मला आनंद आहे। आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे। लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन, त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन, हा माझा विश्वास वाटतो। लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं। आणि त्याचप्रमाणे मला सांगू वाटतं, भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत। अब की बार विरोधकांना धडा शिकवीन, धडा शिकवीन। त्याच्या ऐकून घ्या, माझं वाक्य नाही, कॉमा आहे मध्ये, कॉमा आहे। तर
तो असा, काही विरोधक, काही आप्त, काही सहकारी, काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सोपकेवरेला शोभणारं नव्हतं. म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे, विरोधक त्यांना विरोधक, लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही. शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काय येतच नाही. कुठलंही काम कार्य, मुख्यमंत्री झालं बा, एवढं विधायक कार्य केलं, महाराष्ट्राचा GDP वाढवला, पर कॅपिटल इन्कम वाढवला, सुविधा, शिक्षणाचा दर्जा वाढवला, आरोग्य, हे काही सांगत नाही. फक्त मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही, परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष, मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, अमित शहा यांचं अभिनंदन करतो. तिसऱ्यांदा सत्ता आली, तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे. म्हणजे याची फजिती झाली. त्यांनी आता तोंड बंद करावी, नाही तर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू. इथे कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा, आता कुठे जाणार? ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल. आणि ज्यांनी दगाफटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल. दादा, उमेदवारी दाखल केल्यापासून ते निकाल लागल्यापर्यंत आपल्याला विजयाची खात्री होती का? 100%. नंबर 1. नंबर 2, आपण आता बोलता की काही सौख्यानेच मला त्रास दिलाय, त्यांचे कोण आपण सांगू शकता का? नाही, काय नाही, ते सांगायचं इंटू ब्रॅकेट अंदाज आहे. कोण आहे? अंदाज काय तुमचा? रोष कुणावर आहे नेमकं? नाही, इथे कोण असलेला नाहीये, तो सांगायचा नसतो. त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो, पक्षाच्या अंतर्गत असले तर. पण तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं, हे तुम्हाला असं म्हणायचं आहे? ते तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं मला काम दगा केलं? कोणी देऊ शकत नाही. पण BJPच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला सौख्याकडून, तुमच्या महायुतीकडूनच का दादा? मला असं काय म्हणायचं नाही, मला मराठी चांगलं कळतं. तो झाला, कोणी काय कधी, नो कॉमेंट. शोध घेणार त्याचा? शोध घेणार भविष्यामध्ये? उगाच शब्द सोडला, तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला. कुठे आहात आपण? नमस्कार. नक्की आपल्या अपेक्षेची पूर्तता करणार. पहिला 1 हायवे, 2 पिण्याचा पाण्याचा प्रश्न, 3 एअरपोर्ट, 4 इंडस्ट्री. हे माझे क्रम आहेत. दादा, आपण अनेक वचनं दिली होती ह्या निवडणुकीमध्ये. काय वचनं? आता खासदार झालात आपण. नाही, काय वचनं? आता आपण बोला, एअरपोर्ट आहे, पाणी आहे, रस्ते, मुंबई गोवा महामार्ग, आता असे पण अनेक बोलतो विषय. ना मी, वचन नाही त्याला, मी आता बोलतो. अच्छा. खासदार निवडून दिलात मी हे करीन, आताही बोलतो मी करणार म्हणून. दादा प्राधान्य पुन्हा मंत्री म्हणून शपथ घेणार केंद्रात? ते मला माहिती. तुम्हाला वाटते दादा पुन्हा मंत्री ते व्हावं? वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही. पक्षाची जबाबदारी पक्षाकडे. मी मंत्रीपद मिळेल अमुक कोणी का निवडणूक लढवलेली नाही. पक्षाने जबाबदारी दिली, मी पार पडलेली आहे. उद्यापासून, आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं. आजही उपलब्ध. आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार, मदत करणार. माझा PA आहे, स्टाफ आहे सगळा. श्रेय मी माननीय हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी, पंतप्रधान, इनको श्रेय देना चाहता हूँ. माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह, इनको श्रेय देना चाहता हूँ. तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस. किसको? मैं अभी मराठी में दिया. उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना, जिस तरह से हमारे ऊपर, हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया, तो आने वाले चुनाव में हम उसकी परतफेर करेंगे.
दादा कारण कुछ नहीं है, चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को, और जो मिले हैं ना वो 2-3 लाख से भी ज़्यादा है। जो देश का जो महाराष्ट्र का रिजल्ट आप देखेगा ना तो ये 53-54 हजार जो भी है ना है। दादा आपल्यासमोर आता 2 मोठे कोकणच्या दृष्टीने, एक मुंबई गोवा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग, नंबर 2 कोकण रेल्वेचा इलेक्ट्रिफिकेशन झालेला आहे, दोहरीकरण रखडलं असल्यामुळे आता अनेक गाड्या 7-7, 8-8 तास आणि उशिरा होते. आपल्यासमोर एक मोठं चॅलेंज आहे. मला चॅलेंज बिलेंज काय नाही. ओके, मी एवढे वर्ष काम केलं आहे, मला सगळा कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे, त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही. मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडवतो. रत्नागिरीचा त्याला महत्त्वाचा काय विषय आहे तुमच्यासमोर? मी बोललो ना, पहिला म्हणजे रोडचा, दुसरा म्हणजे पाण्याचा, तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा, असे मी 3-4 विषय काढलेत, ते प्राधान्याने घेणार. दादा आता दर 2 महिन्यांनी काय महिन्यांनी दादा सिंधुदुर्गचे लोक प्रेम करतात, आशीर्वाद देतात, योगदानही देतात, त्याचा प्रत्यय परत आणला. मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परतफेड करू शकणार नाही, एवढे उपकार त्यांचे माझ्यावर आहेत. म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद हा एकमेव शब्द सोड. दादा रखडलेला आपला रिफायनरीचा प्रकल्प आता मार्गी लागेल असं आम्ही 2024 मध्ये समजायचं का? हो, समजायला हरकत नाही. काय आपल्यासमोर आता काय काय विषय आपण विचारला समजायचं का? समजून जा. म्हणजे काय रिफायनरी मार्गी लागणारी? आता तुमचा प्रश्न कसा आहे, तुमचाच प्रश्न रिपीट तुम्ही विचारता, तुम्ही मला लागणार का? हो, म्हणजे त्याला आता त्याला विरोध बऱ्याच जणांचा आहे ना. विरोध मी जुमानत नाही. अच्छा, असले जुमानदार काय हे नाही. पोटपाणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा, भिकारीचा, गरिबांचा जो प्रश्न आहे तो न हाता आपल्याला काहीतरी दिला का म्हणजे चालू. प्रत्येक ठिकाणी तोडबाजी ती आता बंद होईल. हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर, तो हायवेवर आडवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत. मी याचा चौथ्यात मी बेरोजगारीचा प्रश्न बोलतो, बेकारींचा प्रश्न. सगळी इंडस्ट्री कोणती आणावी, मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत, हेही माझे प्रयत्न राहतील. रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत, इंडस्ट्री यावी आणि इथल्या लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा, छोटे उद्योगी यावेत, हाही प्रयत्न माझा आहे. सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं, सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं, रत्नागिरीत म्हणावं तेवढं झालं नाही, याचं कारण काय असू शकतं? कारण मला माहीत नाही, पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना गॅप आहे तो भरून काढू. आता शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुललेलं आहे, काय अगरबत्ती ओळ कमळ फुलला तर अगरबत्तीशिवाय दुसरा उपायच नाही. चांगली गोष्ट आहे ना, हा आनंद आहे आम्हाला BJP वाल्यांना सगळ्यांना. हा घाम आहे ना गरमीमुळे फुटला, बाकी काय कारण नाही. तो मला बाळ माने यांना घाम आला होता वाक्याने, असं काय नाही. सावंत आहे, बाळ माने, आम्ही ऐकून घ्या. कमळ फुललंय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. BJPचं आहे. माझ्यामध्ये 39 वर्षानंतर हा योग आलाय. आम्ही सातत्य त्याचं ठेवून पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळीकडे फुललं पाहिजे. विजयराव असं म्हटलं होतं की नारायण राणेंचं 2.5 लाखांनी मतांतून त्यांनी पराभव केला, काय उत्तर? पुढे ते आहेत का? असतील तर सांगा, मला विचारतो मी काय झालं ते. त्यांचं बोलणं तर घेऊ नका हो. कुठल्याही त्यांनी कधी 10 वर्षात सांगितलं का ही कामं मी केली, एवढ्या तरुणांना नोकऱ्या दिल्या, एवढे उद्योग. त्यांना विचारा ना, आता घरला घरी बसले आहेत ना, तर विचारा उद्यापासून. नाहीतर ते आता मातोश्रीला वाचम्यांची नोकरी मिळेल त्यांना. सर, खासदारकीला आपण आधी तयार नव्हता, तरी पण पक्षाने
माझा वैयक्तिक प्रश्न विचारू नये. दादा आता रत्नागिरीला आपण एक चांगलं शानदार कार्यालय सुरू करून रत्नागिरीकरांची सेवा करणार. अरे मी काउंटिंग पूर्ण व्हायच्या आतच काही लोकांना सांगून आलो मला ऑफिस पाहिजे त्वरित पा. आता इतके जमलेले नाही तुमच्याच कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायला तयार. राजेश कसं बघतं का काँग्रेस ह्याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं कोण आहे त्यांच्यात. हे का फार मोठं नाही आहे काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे. त्यांना तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेसची क्षमता नाही मिळवण्या एवढ्या आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हाला निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही 1,00,000 रुपये महिलांना दिले फक्त थापा. काँग्रेस तर देशात सत्ता असताना कधी 1,00,000 कोणा दिले नाही 5 पैसे दिले नाही. आता थापा हे राहुल देऊ शकतो का पैसे. खरगे मोजून देऊ शकतात काम नाही त्यांचं. दादा आपण कोकणचे नेते असतील एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जातात. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने मुसंडी मारलेली आहे त्याकडे कसे पाहता आपण. मुसंडी ते काय मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना. अपघाती एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही. यामध्ये आम्ही आत्मपरीक्षण करू महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळ्याचं आत्मपरीक्षण करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पोचवू. कधी काळी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास काय झाली. हा पण ह्या मागचं कारण काय दादा. कारण कधी आपल्या जुन्या आठवणी कधी येतात काय. मला जुन्या मी होतो ज्या वर्चस्व होतं वर्चस्व शब्द हे घ्या हेडलाईनसाठी ओके हा आणि मी होतो वर्चस्व शिवसेना कोणाची हिंमत नव्हती. आता उद्धव काय उद्धवला काही बोलतात कोण मोजतच नाही. एक निकामी नेता झालाय तो शिव्या देणारा वात्रट बोलणारा असं त्याची आम्ही दखल घेत नाही. आम्हाला या देश मोदींनी सांगितलं विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलाम सुफलाम बनवायचं आहे. ते आम्ही कार्य करतो. यांची गती आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आले ना तर मगाशी सांगितलं तर ओव्हरटेक कसं करायचं ते करू. प्रत्येक निकालात एक जर आपण प्रत्येक आजपर्यंत राण्याचे विजय बघितले तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की हा निकाल जो आहे तो मी या गोष्टीसाठी समर्पित करतो. मात्र हा जो आजचा निकाल आहे हा कोणासाठी समर्पित करावा. मी समजतो जरा विचार करू द्या ना. असं इझी कोणाचं पण नाव घेणं बरोबर नाही. कारण पक्षाचं आहे भाजपचे पुढारी पण डाव्या उजव्या बाजूला आहे. कोणाला किती बरं वाटतं म्हणून नाव सांगण्याचा मी विचार करतो. पुढचं मतदारांना समर्पित मतदारांना समर्पित. ठीक आहे तुम्ही सांगता तर माझ्या सर्व मतदारांना मतं दिली नाही दिली त्या सगळ्यांना समर्पित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.